नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साडीला एकदम गोल परफेक्ट पिको कसा करायचा हे शिकणार आहोत। तर नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी अशाच माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा। तर चला पाहूया आपण गोल परफेक्ट पिको कसा करायचा ते। ही आपली साडी आहे। साडीची उलटी सवाशी बाजू बघून घ्यायची। ही सवाशी बाजू आहे, ही उलटी बाजू आहे। तर आपण उलटी बाजू वरती धरायची, वरच्या बाजूला करून ह्या इथे थोडंसं असं दुमडून सुरुवात करायची, जेणेकरून दोरे वरती दिसू नयेत त्यासाठी थोडंसं दुमडायचं आहे सुरुवातीला। हे अशा पद्धतीने आपण साडी अडकवून घेतली। धरताना साडी तिरकी धरायची, वरती उचलून अशी एकदा दुमडून तिरकी वरती उचलून धरायचे। अशा पद्धतीनं पिको करायचं। एकदा दुमडायचं आणि तिरकी धरायची। एकदा दुमडल्यामुळे दोरे वरती येत नाहीत, दिसत नाहीत दोरे अजिबात सुद्धा, नाहीतर दोरे खूप दिसतात साडीला, त्यासाठी एकदा दुमडायचं। बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम हा असतो की पिको गोल येत नाही आहे, चपटा येतो। तर त्यासाठी साडी व्यवस्थित धरायला अगोदर शिकलं पाहिजे। अशा पद्धतीनं तिरकी साडी धरली की परफेक्ट गोल पिको येतो। तर हे बघा, व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा। हे बघा, माझा एकदम परफेक्ट गोल पिको झालेला आहे। धन्यवाद।